संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। भाजपमधील अंतर्गत वादामुळे स्टॉलधारक विस्थापित झालेत। यात विषयात पालकमंत्र्यांनी लक्ष घालावं असं आवाहन सतीश सावंत यांनी केलंय। पाहूयात। नगरसेवकांनी आमचं म्हणणं शेवटी ह्या गोष्टी ज्या आहेत, नगरसेवक किंवा काय प्रशासनाने यामध्ये भूमिका जी आहे ती भूमिका प्रशासनाने घ्यावी। प्रशासनाने जर भूमिका घेतली जी काय असेल त्या भूमिकेशी आम्ही सहमत राहू ना। जर प्रशासनाने शेवटी या ठराव जो काय केलेला असेल किंवा ही जागा जी डेव्हलपमेंटला दिली आहे ह्याच्यावर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या सह्या आहे, शासनाच्या मान्यतेने झालेलं आहे। त्याच्यामुळे प्रशासनाने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा ना। आणि ही जी वस्तुस्थिती आहे त्या भाजी मार्केटच्या कॉम्प्लेक्सबद्दल मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जनतेसमोर आणावी भूमिका। जनतेमध्ये दिशाभूल होऊ नये। मतभेद जनतेमध्ये दिसत आहेत की एक डायरेक्टर सांगतायत की भाजी मार्केट ताब्यात घ्या, हे सांगतात ते नियमबाह्य आहे, ह्याच्यामध्ये नियमबाह्य आहे। कोणत्याच गोष्टी जनतेला समजत नाही आहे। प्रशासनाचे प्रमुख म्हणून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी भाजी मार्केटबद्दलची भूमिका जाहीर करा आणि ते भाजी मार्केट ताब्यात घेण्यासाठी किंवा स्टॉल आणि भाजी विक्रेत्यांना जागा मिळण्यासाठी प्रथमेश तेली यांनी मुख्य अधिकारी यांच्याशी तुम्ही काय संपर्क साधणार का? नाही, म्हणूनच आता आम्ही ह्या सोशल मीडिया आणि प्रेसच्या माध्यमातून आम्ही पालकमंत्र्यांना विनंती करतो आहे। ह्याच्यामध्ये पालकमंत्र्यांनी हस्तक्षेप करून जी काय योग्य बाजू असेल ती योग्य बाजू तपासावी, योग्य निर्णय घ्यावा ना। जनतेलाही समजेल की जेणेकरून हे स्टॉलधारक आज आम्हाला जागा मिळेल, उद्या मिळेल। आज या गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला सुद्धा आज त्यांना त्यांच्या रोजीरोटीचं मानसिक दडपण ह्या भाजी व्यापाऱ्यांवर आलेलं आहे। बरेचसे भाजी फळवाले बरेचसे आम्हाला भेटत आहेत, त्यांचे डोळ्यातले अश्रू उलट या पाडव्याला आनंदाश्रू असतात व्यावसायिकांमध्ये, पण आज या फळ आणि भाजी विक्रेत्यांच्या डोळ्यामध्ये दुःखाश्रू जे आहेत या स्टॉल हटाव मोहिमेमुळे आहेत। आणि याच्यामध्ये इथल्या आमदारांनी एकही ब्र काढलेला नाही आहे। आणि ज्यांनी रेस्ट हाऊसला मिटिंग घेतली, दुप्पट पैसे मिळून देतो म्हणून सांगितले, तुमची नुकसान भरपाई देणार, मला वाटतं कोणत्याच गोष्टी झालेल्या नाही आहेत। म्हणजे फक्त त्यावेळेची स्टंटबाजी करायची, टाळ्या मिळवायची, पेपरमधनं बातम्या आणायच्या आणि स्टंटबाजीला आता कुठेतरी आज पूर्ण विराम भविष्यात इथली जनता दिल्याशिवाय राहणार नाही। केंद्रीय मंत्री नारायण यांच्याशी चर्चा झाली, 2 दिवसात जागा उपलब्ध करून देतो असं देखील त्यांनी सांगितलं, आश्वासन दिलं होतं। नाही, तुम्हीच बघा ना, एकाच पक्षामध्ये आमदार, एकाच पक्षामध्ये केंद्रीय मंत्री, जे भाजी मार्केट आहे ते सुद्धा भाजपचे जिल्हा अध्यक्ष आहे। म्हणजे एका पक्षातल्याच भूमिका त्यांच्या ठरत नाही आहेत। म्हणजे जनतेला वेटीस कोण धरतो आहे? आता केंद्रीय मंत्र्यांनी 2 दिवसात निर्णय घ्यायचा जर असेल, मला वाटतं 2 मिनिटाचा विषय आहे, 2 दिवस लागण्याची गरजच नाही आहे। तर मी साक्षीदार आहे, 1997मध्ये राणेसाहेब पालकमंत्री होते, मोपकर त्यावेळी कलेक्टर होते, त्यावेळी 48 तासाची नोटीस दिलेली होती स्टॉल हटवण्यासाठी। त्यावेळी ह्याच राणेसाहेबांनी याला स्थगिती दिलेली होती। म्हणजे त्यावेळी जर तुम्ही 97मध्ये करू शकता 2 मिनिटामध्ये, तर आता तुमच्यात म्हणजे हे जे काय भाजी मार्केटचा जो प्रश्न आहे, जे लोक आज विस्थापित झाले आहेत त्यांचा प्रश्न हा भाजपच्या कोर्टामध्येच आहे। तेच या ठिकाणी फिरवत आहेत। केंद्रीय मंत्री एक सांगतायत, भाजपचे जिल्हाध्यक्ष एक सांगतायत आणि भाजपचे इथले आमदार एक सांगतात। म्हणजे तिघांनी आधी एकमत ह्या फळ आणि भाजी विक्रेत्यांबद्दलचं एकमत काय ते करावं आणि त्यांना सांगावं। तिघेही जण आज दिशाभूल करण्याचं काम करत आहेत असं माझं म्हणणं आहे। दिशाभूल म्हणजे त्यांना त्या ठिकाणी ते प्रस्थापित व्हावे, त्यांना रोजीरोटी मिळावी हा विषय नाही। फक्त इथे शहरामध्ये जे काय लक्ष जे आहे ना, पुढची जी नियमाप्रमाणे जी कामं काय येतात, मग पुढची नगरोस्थानमध्ये असतील काय असतील, ती दर्जाहीन कामं होतात। त्याच्यात काय मिळेल ह्याच्यामध्ये तिथल्या आमदारांचं लक्ष आहे। म्हणजे ती कामं दर्जेदार होत आहेत, काय होत आहेत ह्या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये बाकी नाही। कितीची काय कामं होतील, मग रस्त्याची काय होतील, काय मग जे काय तुमचं रस्त्याची सुद्धा आता बघा, जे पहिलं BM नाही होतं, आता काही रस्ते जे आहे म्हणजे हॉट मिक्सवाल्यांचा फायदा व्हावा म्हणून त्या ठिकाणी BM करण्याचा निर्णय इथल्या एक्झिक्युटिव्हने घेतला।
आणि त्याच्यामध्ये हे मूग गिळून गप्प आहेत इथले आमदार. म्हणजे ह्याच्यामध्ये फायदा हॉटमिक्सवाल्यांचा आहे. त्यांना सगळंच काम करायला तिथे मिळतं आहे. मग जिथे जादाचे खड्डे पडले आहेत तिथे हे ना काय काय म्हणतो आपण BMW आपले हे BBM त्या ठिकाणी करत नाही आहे. मग उद्या हे जर खड्डे पडले त्याला जबाबदार कोण? आणि ह्याच BMCच्या एक्झिक्युटिव्हनी त्यावेळी इस्टिमेट तसं का पाठवलं आणि आता इथले एक्झिक्युटिव्ह म्हणतात नाही BMची क्वालिटी चांगली आहे. मग BMची क्वालिटी चांगली आहे तर पूर्वी तुम्ही का प्रस्थापित केलं, इस्टिमेट का केलं? म्हणजे इथे कुठल्याही कामांवरती मग ती दर्जेदार होऊन दे नको होऊन दे वाहून जाऊ दे उद्याच्या काही इथल्या आमदाराला पडलेलं नाही आहे. त्याला फक्त कामं येऊ दे आणि मग ती त्या कामामधनं कसा मलिदा मिळेल एवढंच इथल्या आमदारांचं काम आहे. त्यांना कुठल्याही गोष्टीमध्ये कशामध्ये नाही त्या कामांमध्येच रस त्यांना पडलेली आहे. मग ती कामं दर्जेदार जरी झाली नाही आणि म्हणून उद्या येणाऱ्या ह्या कालावधीत जर दर्जेदार कामं झाली नाही तर इथली मग जिल्हा परिषदेमध्ये प्रशासक असून ते BMCचे एक्झिक्युटिव्ह यांना आम्ही जबाबदार करणार. आम्ही कुठेही सोडणार नाही आहे. हातगाड्या फिरत आहेत त्या हातगाड्यासुद्धा काल वैभववाडीमधल्या काढण्याचं काम चालू झालेलं आहे आणि त्यांना आम्ही कुठेतरी पर्यायी जागा देणार अशा प्रकारचं आम्हीच दाखवून जिथे व्यवसाय होणार नाही किंवा व्यवसाय होऊ शकणार नाही आहे आणि मतलब साधण्यापुरती त्यांना कुठेतरी प्रस्थापित केलं जाईल आणि पुन्हा त्यांना काढण्याचं काम केलं जाईल. पण ज्यावेळी हा हायवे होत होता त्या हायवेच्या वेळी गव्हर्नमेंट विश्रामधामवरती रेस्ट हाऊसवरती जे आमदार नितेश राणे यांनी बैठक घेतली आणि त्यामध्ये त्यांना तुम्हाला प्रस्थापित करू तुम्हाला दुप्पट रेट आम्ही मिळवून देऊ अशा पद्धतीचं सांगून ज्या आमदारांनी अशी काही जी स्टंटबाजी म्हणून त्यांचं या ठिकाणी स्टंटबाजी आमदार आम्ही ज्यांना म्हणतो अशी जी स्टंटबाजी केली त्या स्टंटबाजीलासुद्धा त्यावेळी टाळ्या मिळाल्या. स्टॉलधारकांनीसुद्धा त्यावेळी टाळ्या वाजवल्या आणि त्यांना वाटलं की कायमस्वरूपी आमचा प्रश्न मिटेल आम्हाला नुकसान भरपाई मिळेल. आज त्यांना रस्त्यावर आणून विस्थापित करण्याचं काम आज नितेश राणे यांनी केलेलं आहे. आज त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा या स्टॉलधारकांबद्दल वेगवेगळ्या भूमिका आहेत. कालच परवा मी वृत्तपत्रात वाचलं की ग्लोबल असोसिएटेडला त्यांनी जी काही नगरपंचायतीने जी काही भाजी मार्केटची त्या ठिकाणी इमारत दिली प्रशासनाने नगरपंचायतीच्या प्रशासनाने त्या भाजी मार्केटबद्दलची भूमिका जाहीर करावी. त्याचे डायरेक्टर प्रथमेश तेली यांनी पालकमंत्र्यांना सांगितलं की हे भाजी मार्केट ताब्यात घ्या. मग प्रशासन आज हे भाजी मार्केट हे विस्थापित होणाऱ्या भाजी जे व्यापारी आहेत फळ विक्रेते जे आहेत त्यांना त्या ठिकाणी त्याबाबतचा प्रस्थापित करण्याबाबतचा का निर्णय घेत नाही आहे. आणि हे सर्व एकाच पक्षातले आहेत. नितेश राणे असतील ते जे काही बिल्डर जे आहेत ज्यांनी डेव्हलपमेंटला घेतलं ते सुद्धा त्याच पक्षाचे आहेत. आणि असं असते वेळी ह्या ठिकाणी फक्त प्रेसमधनं दिसतं आणि विरोधाभास दिसतं म्हणजे या स्टॉलधारकांचं प्रस्थापित करणं ह्याच्याबद्दल कोणालाही स्वैरसुतिक नाही आहे. आणि म्हणून प्रशासनाने भाजी मार्केटबद्दलची जी काही त्या डायरेक्टरने प्रथमेश तेली यांनी जी भूमिका जाहीर केली आहे त्याबद्दल प्रशासनाने सुद्धा भूमिका जाहीर करावी की जेणेकरून ह्या स्टॉलधारक जे आहेत या स्टॉलधारकांना न्याय मिळेल. आणि जर त्या डायरेक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे जर ती इमारत असेल तर प्रशासनाने निर्णय घ्यायला का विलंब लागतो आहे. आणि मग ह्याच्यामध्ये नितेश राणेंनीसुद्धा आपली भूमिका भाजी मार्केटच्या बाबतीत जाहीर करावी की या भाजी मार्केटबद्दल आपली भूमिका काय आहे. भारतीय जनता पक्षामध्ये म्हणजे राणे BJPमध्ये कोणत्याही एकमत नाही आहे. आणि म्हणून आम्ही विरोधी पक्ष म्हणून आता पालकमंत्र्यांना साकडं घालतो आहे तुमच्या सोशल मीडिया प्रिंट मीडियाच्या माध्यमातून त्यांनी या विषयात लक्ष घालावं आणि तातडीने निर्णय जो आहे घ्यावा. जे स्टॉलधारकांना गुढीपाडव्याचं त्यांना कमीत कमी श्रीखंड पुरी खाण्याचा तरी आनंद यांनी द्यावा. पैसे आणले म्हटलं तुम्ही ते नितेश राणेंनी जी घोषणा केली 2210 कोटी आणले मतदानगार ते निधी आणला तेवढा हे तुम्ही मान्य करता का? नाही निधी आम्ही आणला यावेळी प्रत्यक्ष त्याची वर्क ऑर्डर दिसेल आणि प्रत्यक्ष कामं दिसतील. आता त्याच्यामध्ये 450 कोटी गगनबावडा रस्त्याचे आहेत. टेंडर झालं आहे का दाखवावेत ना. पैसे आणले केव्हा म्हणणार तुम्ही वर्क ऑर्डर दाखवा. हे नितेश राणेंचे असेच कार्यक्रम आहेत.
हे आणलं, अमुक नदीत बोटिंग चालू केलं, अमुक ठिकाणी हे चालू केलं, अमुक ठिकाणी ते चालू केलं. चौथ्या दिवशी फक्त बातमी येत नाही बंद पडल्याची. फक्त वृत्तपत्र आणि सोशल मीडियामध्ये फक्त चालू झाल्याच्याच बातम्या येतात, बंद पडल्याच्या येत नाही. त्यामुळे 2200 कोटी जे आहेत, आम्ही सांगतो की आम्ही विरोधक जरी असलो तरी आम्ही कामं व्हायला पाहिजे या मताचे आहोत. पण याच्या वर्क ऑर्डर नाही. याच्यामध्ये जे सांगतात अमुक हे रस्ते, अमुक ते रस्ते, कार्यारंभ आदेश दाखवावेत, करावेत वर्क ऑर्डर. फक्त हे कोणतरी सांगणार आणि मग काय असं आलं की मग म्हणणार अरे चला, ठेकेदार पण म्हणणार चला नितेश राणेंना भेटूया, 2200 कोटी आल्यात, त्याच्यामुळे मग गर्दी वाढते ठेकेदारांची. कार्यक्षम पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा ह्या विषयात लक्ष घालून आज आम्ही विरोधी पक्ष म्हणून त्यांच्याजवळ सुद्धा मागणी करतो आहे, प्रेसच्या मीडिया, सोशल मीडिया आणि प्रेसच्या माध्यमातून, की त्यांनी या विषयात लक्ष घालून ज्या फळ आणि भाजीपाले जे या ठिकाणी विस्थापित झाले आहेत, त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यांना प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पाऊल उचलावं अशी आम्ही त्यांना या ठिकाणी विनंती करत आहोत. आणि ह्या स्टॉलधारकांना हक्काची जागा, जिथे व्यवसाय होईल तिथे हक्काची जागा मिळवून द्यावी. आणि कुठचीही जागा देत असतील तर त्या स्टॉलधारकांना हमी द्यावी त्यांनी, की आम्ही पुन्हा तुम्हाला इथून कुठेही हलवणार नाही आहे. त्या लोकांचे जे अश्रू त्या दिवशी स्टॉल हटवतेवेळी ज्या पद्धतीने पोलीस बंदोबस्तात ज्या पद्धतीने स्टॉल हटवत होते, आणि त्या लोकांचे अश्रू, आणि हे स्टॉलधारक काय फक्त शहरातलेच नाही आहेत, हे तालुक्यातले आहेत, या कणकवली तालुक्यातल्या आहेत, कुठेतरी येऊन त्यात रोजीरोटी मिळवत आहेत. इथल्या आमदारांनी ह्या मतदारसंघात रोजगार देण्याचं काम कधीही केलेलं नाही आहे. आज त्यांची 8वं वर्ष चालू आहे, 8 वर्ष पूर्ण झालेली आहे, हे 9वं वर्ष चालू आहे. या 9 वर्षात रोजगार देण्याचं काम कधीही केलेलं नाही आहे. उलट रोजगार हिरावण्याचं काम इथले आमदार नितेश राणे यांनी केलेलं आहे, आणि त्याची उदाहरणं आहेत. उलट आमदारांची जबाबदारी असते ह्या ठिकाणच्या असलेल्या रोजगारांना, बेरोजगारांना रोजगार मिळवून देणं, आणि कोणाचाही रोजगार हिरावला जाऊ नये, खऱ्या अर्थाने आमदारांची जबाबदारी असते. ती जबाबदारी आमदारांची पार पाडली जात नाही आहे. उद्या जर विधानसभेची निवडणूक लागली तर पुन्हा स्टंटबाजी करून या आमदारांबद्दल वरकरणी कळवळा दाखवल्याशिवाय इथले आमदार राहणार नाही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.